नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। अडेली जिल्हा परिषद मतदारसंघातून मनीष दळवींनी उमेदवारी अर्ज घेतला मागे। तळवडेत प्रमोद गावडे यांनी घेतली माघार, अश्रू अनावर। आणि सतीश सावंतांचा ठाकरे सेनेला जय महाराष्ट्र। आता पाहूया सविस्तर बातम्या। कणकवली उपजिल्हा रुग्णालयासमोरील मैदानात कणकवलीतील महायुतीच्या सभेचं नियोजन सुरू आहे। याबाबतचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी। पाहूयात। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला आता जोर धरू लागला आहे। मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा याच ठिकाणी उद्या सायंकाळी उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर होणार आहे। आपण पाहत की याच ठिकाणी ही जय्यत तयारी एकंदरीत या सभेची सुरू आहे। साधारणतः 7 ते 8 हजार लोक बसतील एवढा जो सभा मंडप आहे तो येथे नियोजन सुरू आहे, उभारण्याचं काम सुरू आहे। एकंदरीत बहुसंख्य बाहेरच्या गाड्या देखील इथे उपस्थित झालेल्या आहेत। सभेच्या मंडपाचे जे मोठ्या पद्धतीने जे काम आहे ते सुरू आहे। समोर एक डीकेला जाईल कारण VIP मुख्यमंत्री सभा आहे आणि वेगवेगळे मंत्री देखील या सभेला उपस्थित राहण्याची शक्यता आहे। त्याचमुळे सध्या जर पाहिलं तर या सभेसाठी खास नियोजन आहे। पोलीस प्रशासन देखील सज्ज झालेले पाहायला मिळते। या सभेसाठी भाजपचे प्रदेश रवींद्र चव्हाण, त्यानंतर माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे, उद्योगमंत्री उदय सामंत, खासदार राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे, तसेच सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर आणि त्यानंतर मग हे सगळे जे नेते आहेत ते उपस्थित राहणार आहे। म्हणजे महायुतीचे घटक पक्ष देखील उपस्थित राहणार आहेत आणि याची सर्व जबाबदारी सध्या पालकमंत्री स्वतः घेत आहे आणि स्वतः पालकमंत्री या सभेकडे लक्ष ठेवून आहेत। पालकमंत्र्यांनी काल जे सांगितलं होतं की मुख्यमंत्र्यांची सभा जी आहे ती होत आहे आणि त्याच्यासाठी बहुसंख्य जे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, उपस्थित राहणार आहेत। भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी देखील सांगितलं आहे की मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं, महायुतीच्या नेत्यांनी उपस्थित राहणार आहे, कार्यकर्त्यांनी देखील उपस्थित राहावं। त्यामुळे जय्यत तयारी एकंदरीत ह्या कणकवलीच्या उपजिल्हा रुग्णालयासमोर सध्या सुरू आहे। आज शेवटचा दिवस आहे, जो उमेदवारी अर्ज माघार घेण्याचा शेवटचा दिवस आहे, पण ठाकरे सेनेला कुठेतरी धक्क्यावर धक्के मिळत आहेत। एकंदरीत जर परिस्थिती पाहिली सिंधुदुर्गातली तर ठाकरे सेनेच्या बहुसंख्य उमेदवारांनी माघार देखील घेतलेला आहे। त्यामुळे भाजपचे आणि शिवसेना शिंदे गटाचे जे उमेदवार आहेत जिल्हा परिषद पंचायत समितीचे ते बिनविरोध निवडणूक झालेली आहेत असं देखील आहे। आणि त्याच अनुषंगाने आता ही भाजपची जी जाहीर मोठी सभा, ही पहिलीच सभा जी मुख्यमंत्र्यांची कणकवलीमध्ये होत आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने, आणि त्या सभेसाठी मोठ्या संख्येने कार्यकर्ते येतील आणि त्याच अनुषंगाने ही जय्यत तयारी येथे सुरू असलेल्या आपल्याला एकत्रित दिसत आहे। कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश पुतळे, कोकण सात लाईव्ह, कणकवली। वेंगुर्लेतील प्रसिद्ध श्रीदेव मानसेश्वर जत्रोत्सवाला भाविकांची अलोट गर्दी जमली होती। पाहूयात। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि वेंगुर्ले तालुक्यातील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान श्रीदेव मानसेश्वराच्या जत्रोत्सवाला आज भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळते। आज 26 जानेवारीला हा जत्रोत्सव थाटात संपन्न होतोय आणि श्रीदेव या जत्रोत्सवानिमित्त श्रीदेव मानसेश्वराचं दर्शन घेण्यासाठी काल रात्रीपासूनच भाविकांनी या ठिकाणी रांगा लावलेल्या आहेत। श्रीदेव मानसेश्वराला नारळ केळी अर्पण करून जी मानाची पताका, भगवी पताका या ठिकाणी भाविक जे आहेत ते अर्पण करत आहेत। जास्तीत जास्त जी रांगा आपल्याला या ठिकाणी भाविकांची पाहायला मिळते, रांगेमध्ये भाविक दर्शन घेत आहेत। काल रात्रीपासूनच या रांगा या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकतात भगवे पताकाचे मनमोहक दृश्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे। आणि अनेक भाविकांची श्रद्धा श्रीदेव मानसेश्वरवर आहे आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हे देवस्थान प्रसिद्ध आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित चाकरमानी असतील, त्याचप्रमाणे मुंबई, पुणे या ठिकाणचे भाविक असतील, गोवा शेजारील गोवा राज्यातील भाविक असतील, अनेक भाविक, त्याचप्रमाणे कोल्हापूर, इतर सुद्धा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक या श्रीदेव मानसेश्वराच्या दर्शनासाठी दरवर्षी आपली हजेरी
हजेरी लावतात. अनेक भाविक सुद्धा आपल्या सोबत आहेत. आपण आतमध्ये मानसीश्वराचं दर्शन सुद्धा या ठिकाणी घेणार आहोत. जे भाविक आमच्या कोकणसाद लाईव्ह मधून बघतायत त्यांच्यासाठी सुद्धा आपण मानसीश्वराचं दर्शन हे घेणार आहोत. तत्पूर्वी अनेक भाविक सुद्धा आपल्या सोबत आहेत. मुंबईवरून सुद्धा अनेक भाविक या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्याशी सुद्धा आपण बोलणार आहोत. काय सांगाल, मानसीश्वराची प्रसिद्ध जत्रा आहे, दरवर्षी तुम्ही जत्रोत्सवाला येतात, कसा अनुभव आहे, काय सांगाल? दरवर्षीप्रमाणे आम्ही येतो. त्यानुसार आम्हाला पूर्ण श्रद्धेने आम्ही येतो. मी गेली 33 वर्ष आम्ही येत आहोत आणि आम्हाला खूप प्रसन्न वाटतं. जे आम्ही शीड लावतो, केळी चढवतो, त्याच्यामुळे आमचे काही इच्छा अपेक्षा असतात त्या आम्ही सगळ्या त्या देवापुढे मानतो आणि त्या पूर्णही होतात. त्यामुळे पूर्ण जागृत देवस्थान म्हणू शकतो आपण. आणि तो एक आशीर्वाद म्हणा, माझ्या गाडीच्या पाठीमागे पण लिहिलेलं मानसीश्वर देवप्रसन्न म्हणून, ते एक खूप मोठी श्रद्धा आहे आमच्या देवापुढे. आणि गेली कित्येक वर्ष आपल्या या पूर्ण वेंगुर्ला जिल्ह्यातून सगळ्या ज्या भाविक येतात त्यांच्यावरती पूर्ण श्रद्धेने त्यांचे आशीर्वाद असतात. कुठच्या तुम्ही मुंबईला असतात, पण याच ठिकाणच्या आहात काय, कुठच्या आहात तुम्ही? आम्ही वेंगुर्ल्यामध्येच बागायतवाडीमध्ये राहतो, गवंडे कुटुंबीय. आणि आमचं काय म्हटलं तरी पूर्ण वंशावळानुसार यांची पूर्ण श्रद्धा असतो. आम्ही दरवर्षी येतो आणि आम्ही आवर्जून येतो. भले सुट्टी असेल नसेल पण आपण धावत येऊन आपण आपलं शीड वाहून ते आपण सगळं पूजा अर्चना आम्ही करून घेऊन येतो. आपल्या पत्नी सुद्धा आपल्या सोबत आहे. तुम्ही सुद्धा आज मानसीश्वराचं दर्शन घेतलंय, काय अनुभव आहे या देवाचा, मानसीश्वराचा, काय सांगा? सुंदर अनुभव आहे आणि इथे श्रद्धा आहे आणि ते मनोकामना पूर्ण होतात आणि तसं वातावरण पण इथे खूप प्रसन्न आहे. दरवर्षी जत्रोत्सवाला येतात. हो हो. निश्चितच अनेक भाविक आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी सुद्धा आपण बोलणार आहोत. अजून सुद्धा काही भाविक आहेत. तुम्ही कुठच्या आहात आणि मानसीश्वराच्या दरवर्षी येतात का? दरवर्षी नाही, पण मी आपला मुलगा मला झाला नव्हता, त्यामुळे मी म्हटलेलं एक मुलगा झाला तर मी एक झेंडा लावीन, त्याप्रमाणे आता झेंडा घेऊन आलेलो आहे. मानसीश्वराकडे तुम्ही तुमची इच्छा व्यक्त केलेली होती, व्यक्त केलेली इच्छा, त्याप्रमाणे मी आलो होतो. मानसीश्वराची ख्यातीच ती आहे, नवसाला पावणारा, हाकेला धावणारा देव म्हणून या ठिकाणी त्याची प्रसिद्धी आहे. तर तुम्हाला याची प्रचिती आली? मला प्रचिती आलेली आहे त्यामुळे मग माझा नवस पूर्ण करण्यासाठी मी आलेलो आहे. निश्चितच अशा अनेक अनुभव आहेत भाविकांचे. श्रीदेव मानसीश्वराची प्रचिती अनेकांना आलेली आहे. अनेक भाविक सुद्धा आता दर्शन घेऊन या ठिकाणी परत आहेत. रांगेमध्ये अनेक तास जे आहेत ते रांगेमध्ये राहून मानसीश्वराचं दर्शन त्यांनी घेतलेलं आहे आणि परत आहेत. विशेष म्हणजे या ठिकाणचे जे ग्रामस्थ आहेत त्यांच्याकडून चोख नियोजन जे आहे ते या जत्रोत्सवानिमित्त या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. आणि याची तयारी जी आहे ती अगोदर 8 दिवस या जत्रोत्सवाची तयारी या ठिकाणी करतात. आणि स्थानिक जे ग्रामस्थ असतात ते भाविकांना कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी त्रास होऊ नये, सुलभ दर्शन व्हावं यासाठी चोख बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी केलेला असतो. आपल्यासोबत या ठिकाणी देवस्थानचे काही प्रमुख आहेत, ग्रामस्थ आहेत. आज जत्रोत्सव आहे आणि याची तयारी गेली 8 दिवस चालू असते आणि चोख नियोजन आपल्याला पाहायला मिळतंय. काय सांगाल याबद्दल? या ठिकाणी चांगल्या प्रकारे सकाळी 3 वाजल्यापासून लाईन लागलेली आहेत आणि चांगल्या प्रकारे सर्व लोक दर्शन घेत आहेत. आणि याची प्रचिती आहे ती दरवर्षी ह्या ठिकाणी हजारो संख्येने वाढ होते आहे आणि प्रत्येकाला त्याचा उपयोग होऊन आणि त्या प्रत्येकाची गाराणी ते उपयोगाला आले आणि त्याच्या भाविक या ठिकाणी येत आहेत. कसा कार्यक्रम असतो सकाळपासून? या ठिकाणी सकाळ वाजून आपण 2 दिवस अगोदर सगळी दुकानाची नियोजन झालेलं असतं आणि सकाळी 3 वाजल्यापासून या ठिकाणी पूजन करून प्रत्येकाची जी गाराणी आणि जी भाविकांच्या ज्या केळी निशाणकाठी आहेत त्या त्याचे घातल्या जातात आणि तिथून कंटिन्यू रात्री 12पर्यंत या ठिकाणी ह्या चालू असतात. मग इथून बंद होऊन त्या ठिकाणी जी बत्तीची जत्रा म्हणजे गॅस बत्तीचे ते तिकडे चालू होते. असा या नावलौकिक मानसीश्वरचा आहे आणि ती हा मानसीश्वर सर्वांना पावतो ही लोकांची भावना झाल्यामुळे या ठिकाणी प्रचंड गर्दी झालेली आहे आणि या ठिकाणी आम्हाला यावेळी 5 ते 6 लाखापर्यंत लोकांची हे होईल. निश्चितच लाखो भाविकांची अपेक्षा सुद्धा या जत्रोत्सवाला आहे. दरवर्षी या जत्रोत्सवाला भाविकांची संख्या ही वाढत आहे कारण श्रीदेव मानसीश्वराची ख्याती तशीच आहे. त्यामुळे भाविक श्रद्धेने या ठिकाणी नतमस्तक होतात आणि अनेक भाविकांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन
या ठिकाणी चोख नियोजन सुद्धा स्थानिक ग्रामस्थांनी केलेलं आहे. अजून सुद्धा बरेचसे भाविक आपल्या सोबत आहेत ज्यांनी लाईन मध्ये राहून आता दर्शन घेतलेलं आहे. बरेचसे भाविक मुंबई असेल इतर ठिकाणाहून या ठिकाणी आलेले आहेत. आपल्यासोबत महिला भाविक सुद्धा आहेत. काय सांगाल, मानसीश्वराचं दर्शन घेतलेलं आहे, कशी ख्याती कशी प्रचिती आहे, तुम्हाला काय अनुभव आलेत मानसीश्वराचे? आम्ही गेल्या वर्षीपासून येतोय, आम्हाला चांगला अनुभव आहे. आम्ही आता मालवण ह्याच्यातून आलो आहोत, मालवणातून आलो आहोत, तर आम्हाला आवडलं इथे आल्यावर. पहिल्यांदा झालाय की सेकंड टाइम आले, दुसऱ्यांदा आले ना. गेल्या वर्षी आलो होतो, एवढी गर्दी नव्हती. ह्या वर्षी खूप गर्दी आहे. सुट्टी असेल म्हणून कदाचित असेल जास्त गर्दी, पण आम्हाला काही प्रॉब्लेम नाही झाला. मस्त लाईन, छान रांगेमध्ये लोक व्यवस्थित येत आहेत. कुठे गडबड नाही, गोंधळ नाही, कुठे धक्काबुक्की नाही, काहीच नाही. आणि छानपैकी आणि मनातली इच्छाही पूर्ण होतात. आणि आपण ते निशान देतो तेही एकदम असं मनाला हे होणार असतं एकदम. आता तुम्ही म्हटलात की चोख नियोजन किंवा व्यवस्थित या ठिकाणी दर्शन दिलेलं आहे. लाखो भाविक या जत्रोत्सवाला येत असतात. हो हो, तर ते चांगल्या प्रकारे, म्हणजे कुठे गडबडच नाहीये. म्हणजे असं शांततेने आणि कटकट नाही, कुठे असं त्रस्त नाहीये माणसं कोणी. असं छान जातात, छान शांततेने उभं राहून, लाईनीत उभं राहून दर्शन घेतात. अगदी कोणी घुसण्याचा प्रयत्न करत नाही. देवावरची प्रत्येकाची श्रद्धा दिसून येते इथे. मानसीश्वर देशदेव मानसीश्वर बद्दल तुम्हाला काही अनुभव वगैरे आलाय का? ना, आता आम्ही गेल्या वर्षी पहिल्यांदा आलो, तर त्यामुळे तसं काय आम्हाला माहितीच नव्हतं याविषयी. आम्ही नवीनच आहोत. पण हा, गाराणं घातलं ते आपल्याला समाधान, मानसिक समाधान ते महत्वाचं आहे. निशान देणंच आम्हाला जरा हे वाटते की ते निशान दिलं म्हणजे आपलं सगळं पूर्णच झालं, असं आम्ही समजते. धन्यवाद. या ठिकाणी अनेक भाविक, नवीन सुद्धा भाविकांची संख्याही दरवर्षी वाढताना आपल्याला पाहायला मिळते. अनेक भाविक सुद्धा आहेत, स्थानिक या ठिकाणचे स्थानिक भाविक सुद्धा आहेत जे दरवर्षी आपली उपस्थिती दर्शवतात. आपल्यासोबत या ठिकाणी काही या ठिकाणचे स्थानिक भाविक सुद्धा आहेत. निश्चितच यांचा चेहरा सुद्धा आपण या ठिकाणी ओळखत असूच. मीडिया क्षेत्रातीलच या आहेत सायली कोलगेकर. तुम्ही सुद्धा याच वेंगुर्ले गावात तालुक्यातील किंवा शहरातील आहात. श्रीदेव मानसीश्वराची ख्याती, तुम्हाला आलेले अनुभव काय सांगाल? खूपच सुंदर आहे आणि मला खूप नेहमी मी दरवर्षी येते इथे आणि मला खूप प्रसन्न वाटतं. दरवेळी मी ह्या जत्रेसाठी खूप उत्सुक असते. आज आपण जे काही आहोत आणि जे काही आपण जिथपर्यंत पोहोचलेलो आहोत ते नक्कीच आपली कुलदेवता, आपला मानसीश्वर आपल्या पाठीशी असतो, म्हणूनच आपण इथपर्यंत पोहोचलेलो असतो. आणि माझी खूप श्रद्धा आहे या देवावर. मी जेव्हा जेव्हा वेंगुर्ला देते तेव्हा मानसीश्वरला भेट देते आणि मला खूप प्रसन्न वाटतं. आणि जेव्हा कधी आपण संकटात असतो तेव्हा आपल्या देवाचं नाव म्हणजे मानसीश्वराचं नाव आपलं मुखी असतं. तसंच मी जेव्हा पण कधी, म्हणजे असं एकही वर्ष नाही आहे जेणेकरून मी ही जत्रा मिस केलेली आहे. सो मी नेहमी येत राहीन. आणि आज जे काही आपण आहोत, ज्या क्षेत्रात आपलं नाव आहे, त्या मागे आपली जी श्रद्धा असते ती खूप मोठी असते. आणि त्या श्रद्धेवर माझा खूप विश्वास आहे आणि माझा मानसीश्वरावर खूप विश्वास आहे. आणि मी दरवेळी अशीच येत जाईन. आणि माझं सगळ्यांना आव्हान आहे की तुम्ही सुद्धा सगळ्यांनी इकडे या आणि आपल्या मानसीश्वराचा आशीर्वाद नक्की घ्या. निश्चितच अशा तुमच्यासारखे अनेक भाविक जे आहेत ते मुंबई ठिकाणी असतात, पुण्याला असतात, बाहेरगावी नोकरीला असतात, परदेशात सुद्धा असतात. आणि या जत्रोत्सवाच्या निमित्त आवर्जून आम्हाला ते या ठिकाणी आलेले पाहायला मिळतात. कारण गर्दीच एवढी असते. लाखो भाविक आज या दर्शन घेतात. पहाटे 3 वाजल्यापासून रांगेत दर्शन घेत आहेत. आता भर उन्हात सुद्धा भाविक दर्शनासाठी आहेत. तर याबद्दल काय? मी मग तेच बघते की इथे खूप जास्त गर्दी आहे आणि मला वाटतं संख्या आता हजारोंच्या घरात पोहोचलेली आहे. अगदी 80 वर्षाच्या आजी सुद्धा, त्यांचा उत्साह आपण बघण्यासारखं आहे आणि त्यांचं कौतुक करावं तेवढंच कमी आहे. कारण की त्या एवढ्या वयात सुद्धा आपल्या ज्या श्रद्धेने अशा लाईनमध्ये येतात. आणि मला त्या गोष्टीचा नेहमीच मला आवडत नाही ही गोष्ट की जे लोक चिटिंग करून आतमध्ये येतात, घुसतात, असं आवडत नाही. आणि मी सुद्धा स्वतः जवळजवळ 2.5 तास लाईनमध्ये उभी होते आणि मी दर्शन घेतलेलं आहे. मला सगळ्यांना त्यांना सुद्धा सांगायचं आहे की तुम्ही श्रद्धेने येताय तर तुम्ही त्या आजींचा सगळ्यांचा विचार करा, आजोबांचा विचार करा आणि व्यवस्थित दर्शन घ्या. आणि ह्या सगळ्यांना हाच संदेश आहे की पुन्हा एकदा की तुम्ही सगळे नक्की या. आणि हा जो काही अनुभव असतो तो इथे आल्याशिवाय अनुभवता येत नाही. त्यामुळे तुम्ही इथे या आणि हा एक छान श्रद्धास्थान जे आहे ते खूप छान अनुभवा. बाटणे पंचायत समितीमधून बाबूराव धुरी मागच्या वेळी निवडून आले होते. त्यावेळी त्यांनी त्या मतदारसंघाचा किती विकास केला ते त्यांनी स्पष्ट करावं, मगच
दुसऱ्यावर टीका करावी असा टोला रविकिरण गवस यांनी लगावला आहे. नमस्कार, मी रविकिरण रामदास गवस माटणे जिल्हा परिषद निवडणूक लढवतोय. माटणे जिल्हा परिषद निवडणूक लढवत असताना काही माध्यमातून स्टेटमेंट यायला लागलेले आहेत. त्याच्यामध्ये बाबूराव धुरी जे उमेदवार आहेत त्यांनी अशी स्टेटमेंट दिली होती की मी थोडासा नौका आहे, महाविकास आघाडी म्हणून आपण लढवणार आहे आणि त्यांनी माघार घ्यायला पाहिजे म्हणून. ह्याबाबत बाबूराव धुरींना अधिकार नाही आहे, कारण मला अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे आणि ह्याचा विचार माझे वरिष्ठ घेतील. त्यांनी आपल्या पक्षाचा विचार करावा. मुळात बाबूराव धुरींनी गेली 30 ते 35 वर्ष आधी इथं विकासासाठी म्हणून काम करतो म्हणतायत ते. मुळात आताची जी जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, पंचायत समितीमध्ये बाबूराव धुरी निवडून आले होते. मग तो विकास गेला कुठं? ह्याच्यावर पण बाबूराव धुरींनी विचार करायला पाहिजे. आज बाबूराव धुरींकडे मुळात कुठलीही माणसं नाही आहेत, त्यामुळे ते राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांचा गैरवापर आपल्या प्रचारासाठी म्हणून फिरवत आहेत आणि आपली गोळी बाजून घेत आहेत. हे कार्यकर्त्यांनी पण समजायला पाहिजे. आपल्या कार्यकर्त्यावर जी काय कारवाई करायची आहे ते वरिष्ठ पण कारवाई करतील, त्याच्याबद्दल मी काय जास्त भाष्य करणार नाही आहे. पण बाबूराव धुरींनी थोडा विचार करायला पाहिजे की आपण खरोखर जनतेच्या सेवेसाठी म्हणून काम करतोय की स्वहितासाठी म्हणून काम करतोय. जनतेच्या हितासाठी म्हणून जर काम केलं असतं त्याने, तर आज बाबूराव धुरीवर 30-25 वर्ष काम करून पण उमेदवारीसाठी एवढी ताळमेळ करायची वेळ आली नसती. आणि मुळात म्हणजे बाबूराव धुरींनी कुठलीही आपल्याला महाविकास आघाडीकडून बैठक लावलीच नव्हती, कारण त्याला फक्त स्वतःचं हित साधून घ्यायचं होतं. अंदाज द्यायचा होता की ह्याच्यामध्ये कोण कोणाला सपोर्ट करतोय आणि पुढच्या उमेदवाराची काय हे आहे, जनतेचा कौल काय आहे. आज जो मी उमेदवारीचा फॉर्म भरलेला आहे तो जनतेच्या कौलमधूनच घेतलेला आहे, माझ्या वरिष्ठांच्या सांगण्यावरूनच घेतलेला आहे. आमच्या जिल्हाध्यक्ष अमित सामंत, अर्चना गारे परब आणि आपले ज्येष्ठ नेते सुरेशभाई दळवी आमची प्रत्यक्ष बैठक झालेली आहे आणि त्या बैठकीमध्येच माझा अधिकृत फॉर्म आम्ही आज भरलेला आहे. आज बाबूराव धुरींनी पाठीमागचा पण विचार करायला पाहिजे. ह्यांच्याकडे खरोखर विचारधारा असती आणि खरोखर ह्यांना जनतेचं हित करायचं असतं तर मागची विधानसभेला अर्चना गारे परब आपल्याकडे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असताना पण त्यांनी आयात का आणला आणि तो 6 महिने संसार करू शकला का हो? मग हा कोणासाठी आणला होता त्यांनी? जनतेसाठी तर नक्कीच आणला नाहीये, तो स्वहितासाठीच आणलेला आहे. हे जनतेने पण कुठेतरी विचार करायला पाहिजे. आज खरोखर आज आमची जनता साधी गोळी आहे. आज शाब्दिक भाषावर किंवा एक भावनिक होऊन लोक मतदान करतात, पण ह्याचा नुकसान ह्या स्थानिक जनतेवर झालेला आहे. आज 30 ते 35 वर्ष आज जनता पाठीमागे गेलेली आहे विकासाच्या बाबतीत. कुठेही विकास नाहीये, पण कोणाचा विकास झालेला आहे हा जनतेने डोळे उघडून थोडीशी विचार करण्याची गरज आहे. त्यामुळे खरोखर जनतेला एक आवाहन आहे की अशा कुठल्याही तुम्ही लालचेला बळी पडू नका. आज माझ्याकडे चांगलं नेतृत्व घेऊन मी उतरलेलो आहे. विकासाचं धोरण, विकासाची कास घेऊन मी आज जनतेत उतरलेलो आहे. पूर्ण मतदारसंघाचा विकासाच्या बाबतीत विचार केलेला आहे. तुम्ही विचार करा, आज शरदचंद्र पवार पक्षाची विचारधारा घेऊन त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना पवार साहेबांनी आज बारामती आणि पुणे काय विकास केलेला आहे, कुठल्या धर्तीवर पुणे आणि बारामतीला नेऊन ठेवलेले आहे, त्याच्या धर्तीवर कुठेतरी आपल्याला या ठिकाणी विकास आणता येईल. आणि त्याचं धोरण घेऊन आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी आज इथं उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्यामुळे जनतेने प्लीज कुठेतरी विचार करायची गरज आहे की आज खरोखर आपण आज जे उमेदवार उभे आहेत त्याच्यामध्ये आणि रविकिरण गवसमध्ये काय डिफरन्स आहे हा थोडासा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आज विकासाच्या बाबतीतच कुठेही तडजोड न करता जनतेच्या हितासाठी, जनतेला विश्वासात घेऊन आणि जनतेच्या फायद्यासाठीच आज हा उमेदवार उभा राहिलेला आहे. हा जनतेला खरोखर विचार करण्याची गरज आहे. आज एक पाऊल मी मागे जर याचा विचार जर केला तर ठीक आहे, महाविकास आघाडी म्हणून जर बाबूराव धुरी विचार करत असतील तर बाबूराव धुरींनी हाही विचार करायला पाहिजे की ठीक आहे, महाविकास आघाडी म्हणून मी एक पाऊल मागे येतो, तुम्ही एक पाऊल मागे या. जसं की माटणे मतदारसंघ हा रविकिरण गवस म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला सोडा, बाकीचे 2 जे हे आहेत जिल्हा परिषद आहेत ते तुम्ही लढवा. म्हणजे मला माटणे मतदारसंघातून तुम्ही उमेदवारी द्या आणि मला सपोर्ट करा आणि 2 जे जिल्हा परिषद आहेत त्या ठिकाणी तुम्ही तुमचे उमेदवार ठेवा, आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो. आज बघायला लागलं तर बाबूराव धुरीकडे उमेदवार चांगला नाहीये. आज जर त्यांच्याकडे उमेदवार असता तर त्यांच्याच पक्षातले उमेदवार आज
त्यांचा तालुका अध्यक्ष बाबुराव धुरीसोबत अपक्ष उमेदवारी भरतोय. म्हणजे बाबुराव धुरींची कितपत विकास योजना आहे हे थोडंसं पक्षामध्ये पण ताळमेळ नाही आहे. त्यामुळे थोडंसं जनतेने पण विचार करा आणि एक बाजू कुठेतरी विकासाच्या बाबतीत विचार करून मला जनतेनं थेट मतदान करावं असं मी आवाहन करतो. कुटुंब प्रमुखांकडे आपली हाक पोहोचवावी यासाठी माझा तो स्टेटस होता, असं स्पष्टीकरण संतोष कानडे यांनी दिलंय. जे कुटुंबामध्ये वाटलं होतं थोडंसं की आपल्याला पण मिळावी, परंतु मिळालं नाही. कारण अनेक ज्यावेळी इच्छुक असतात तर तिकीट एकालाच मिळते, पण आपलं मत माझ्या कुटुंब प्रमुखापर्यंत जावं म्हणून मी तो अर्ज भरला होता. कुटुंब प्रमुखाने मला बोलून माझ्या शंकेचं निरसन केलेलं आहे. आता माझ्या मनामध्ये कोणतीही मात्र शंका नाही, त्यामुळे मी आहे त्या पद्धतीने काम करणार आहे. आपण चर्चेत येणारच माणूस आहे आणि म्हणूनच जे मागचं स्टेटस होतं ते माझ्या कुटुंब प्रमुखाने माझी हाक जावी हे माझं मत होतं आणि ती हाक माझी गेलेली आहे. माझे राणेसाहेब असतील, वहिनीसाहेब असतील, आदरणीय निलेशजी असतील, आदरणीय नितेशजी साहेब असतील, त्या फॅमिलीशी आम्ही सुरुवातीपासून आहोत, शेवटपर्यंत आम्ही त्यांच्यासोबतच राहणार आहोत. त्यामुळे आमच्या कुटुंबामध्ये काही असेल तर ते आम्ही एकमेकाशी चर्चा करून त्याची सोडवण करतो. जे राणेसाहेबांनी जो उमेदवार दिलेला आहे त्याच्यासाठी आपण कष्ट करून आम्ही त्याला निवडून आणण्याचाही प्रयत्न करणार आणि आमचा पूर्ण पाठिंबा आहे. कुडाळ तालुक्यातील कुपवडे बौद्धवाडी येथील ग्रामस्थांनी आपल्या हक्काच्या रस्त्यासाठी पुकारलेल्या आंदोलनाला अखेर यश आलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणी वैयक्तिक लक्ष घालून आचारसंहिता संपल्यानंतर तातडीने तोडगा काढण्याचं आश्वासन दिल्यानं ग्रामस्थांनी आपलं आंदोलन स्थगित केलं असून निवडणुकीवरील बहिष्कारही तात्पुरता मागे घेतला आहे. रस्ता मिळालाच पाहिजे, पुढे बौद्धवाडीला रस्ता मिळालाच पाहिजे. अरे कोण म्हणतो देणार नाही, अरे कोण म्हणतो देणार नाही, अरे कोण म्हणतो देणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राजमाता जिजाबाईंचा, राजमाता जिजाऊंचा. आज कुपवडे बौद्धवाडीचं आंदोलन आम्ही सुरू केलं. सकाळी झेंड्याला ध्वजवंदन करून सुरू केल्यानंतर पावसाच्या दरम्यान आम्ही चालत आल्यानंतर आम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयाकडून निरोप आला की शिष्टमंडळ घेऊन तुम्ही चर्चेसाठी या, शिष्टमंडळ घेऊन या. त्यानंतर आम्ही जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिशे यांच्याशी चर्चा झाली. या चर्चेमध्ये त्यांनी स्पष्टपणे आज आपले कुडाळचे तहसीलदार यांना निर्देश दिले की जिल्हा परिषदची निवडणूक संपल्यानंतर आचारसंहिता झाली की तातडीने बैठक घेऊन त्याचा अहवाल आपल्याला सादर करावा. त्यानंतर स्वतः जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या अध्यक्षतेखाली रस्त्याच्या संदर्भात बैठक होईल आणि रस्ता दिला जाईल याची खात्री आम्हाला त्यांनी दिलेली आहे. आणखी अगदी थोड्या वेळामध्ये त्यांचं लेखी पत्रही आम्हाला आता मिळत आहे. त्यामुळं या आंदोलनाच्या बद्दल लोक जेव्हा लढायला रस्त्यावर उतरतात तेव्हाच प्रशासनाला जाग येते, हे पुन्हा एकदा या आंदोलनानं सिद्ध केलेलं आहे. खरं तर जिल्हाधिकाऱ्यांनी संवेदनशीलपणे हा प्रश्न हाताळल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. कुडाळ तालुक्याच्या पंढूरतिटा येथील सिद्धिविनायक एंटरप्राइजेस या हार्डवेअर दुकानाला आग लागण्याची घटना मध्यरात्री 2च्या सुमारास घडली. हे हार्डवेअर दुकान रत्नदीपक सावंत यांच्या मालकीचं असून यामध्ये त्यांचं मोठं नुकसान झालं आहे. या दुकानात लागलेल्या आगीत प्लास्टिक पाईप्स हे सामान मोठ्या प्रमाणात जळून खाक झालं आहे. दुकानाला लागलेली आग एवढी भीषण होती की लोखंडी पाईप्स अँगल पूर्णतः वाकून गेलेत. तर या आगीत टाटा कंपनीच्या DI वाहनांचंही मोठं नुकसान झालं आहे. ही आग कोणत्या कारणानं लागली याचा तपास कुडाळ पोलीस करत आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत ठाकरे गटाला शिंदे शिवसेनेनं कुडाळ तालुक्यात मोठा धक्का दिलाय. पावशी जिल्हा परिषद मतदारसंघातील अणाव दाबाचीवाडी गावातील ठाकरे गटाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी शिंदे शिवसेनेत प्रवेश केलाय. भाजपा शिवसेना महायुतीच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुका येत्या 5 फेब्रुवारी रोजी होऊ घातलेल्या आहेत आणि या निवडणुकांच्या माध्यमातून 28 पावशी या मतदारसंघामधून आम्ही शिवसेना पक्षाच्या
धनुष्यबाण या चिन्हावर, त्याचप्रमाणे डिगस पंचायत समिती शिवसेना पक्षाच्या धनुष्यबाण या चिन्हावर आणि पावशी पंचायत समिती भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावर निवडणूक लढवतात. महायुती म्हणून निवडणूक लढवत असताना भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी या सर्व घटक पक्षांना बरोबर घेऊन एकत्रितरित्या अतिशय चांगल्या प्रकारे सुनियोजितरित्या आमच्या पावशी मतदारसंघामध्ये प्रचाराचा झंझावात चालू आहे. आणि या प्रचाराच्या निमित्ताने काल अणाव दाबाचेवाडी या ठिकाणी आमची महायुतीची खळा बैठक पार पडलेली आहे. आणि या खळा बैठकीमध्ये या ठिकाणी महायुतीच्या वतीने महायुतीचे दोन्ही उमेदवार म्हणजे जिल्हा परिषदेसाठी मी आणि पंचायत समितीसाठी आमचे सहकारी मित्र निखिल कांदळकर यांना विजयी करण्याचा निर्धार दाबाचेवाडी आणि आणावमधील सर्वच ग्रामस्थांनी त्या ठिकाणी व्यक्त केलेला होता. आणि यावेळी या महायुतीच्या बैठकीमध्ये आमच्या दाबाचेवाडी येथील, धाकळवाडी, त्याचप्रमाणे खालचीवाडी येथील उभाटा सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने आमच्या शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. यावेळी आमचे जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, आमच्या कुडाळ तालुक्याचे निवडणूक प्रभारी काका कुडाळकर, उपजिल्हा प्रमुख अरविंदजी करलकर आणि अन्य मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी आमच्या या खळा बैठकीमध्ये आमच्या दाबाचीवाडी, ढाकळवाडी, खालचीवाडी येथील आमचे अणाव ग्रामपंचायतचे माजी सरपंच आणि वैभव नायकांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जाणारे आणि त्या भागामध्ये ज्यांनी नेहमीच आपलं वर्चस्व ठेवलं आणि आतापर्यंत उभाटा सेनेला ज्यांनी मतदान मिळवून देण्यात मोठा हातभार लावला ते आमचे सन्माननीय चंद्रशेखर माळवे, त्याचप्रमाणे उभाटाचे त्या भागाचे शाखा प्रमुख नाना माळवे, त्या ठिकाणचे उभाटाचे ज्येष्ठ शिवसैनिक गोपाळ नेमळेकर, दत्ताराम कुंभार, सीताराम केसरकर, उल्हास सावंत, सदानंद माळवे, सुवर्णा माळवे, दीप्ती कुबल, रमेश केसरकर, कल्पना केसरकर या प्रमुख पदाधिकाऱ्यांसहित उभाटाच्या जवळजवळ पूर्ण दाबाचीवाडी, खालचीवाडी, ढाकळवाडी येथील उभाटा सेनेच्या जवळजवळ 80 ते 90% कार्यकर्ते आणि पदाधिकारी काल शिवसेना पक्षाच्या विचारसरणीवर विश्वास ठेवून सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असणाऱ्या शिवसेनेवर विश्वास ठेवून सन्माननीय आमचे आमदार निलेशजी राणेसाहेब, सन्माननीय जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली काल आमच्या शिवसेना पक्षामध्ये ते प्रवेशकर्ते झालेले आहेत. आम्ही काल त्यांचं त्या ठिकाणी महायुतीतर्फे, भाजप आणि शिवसेनेतर्फे त्यांचं स्वागत देखील केलेलं आहे. आणि हे सर्व करत असताना या ग्रामस्थांचे काही गेल्या 10 वर्षातल्या अनेक मागण्या प्रलंबित होत्या आणि त्या मागण्या पूर्ण न होऊ शकल्यामुळे आणि आमदार आणि खासदार त्यावेळीचे तत्कालीन आमदार वैभव नाईक असतील, खासदार विनायक राऊत असतील किंवा या भागाचे ज्यांनी जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम बघितलं गेली 10 वर्ष ते अमरसेन सावंत असतील, त्यांच्या कार्यपद्धतीवर त्या ठिकाणी कुठेतरी नाराज होऊन विकास कामांचे राहिलेले प्रश्न घेऊन त्या ठिकाणी सन्माननीय निलेशजी राणेसाहेब आणि सन्माननीय दत्ता सामंत साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमच्या शिवसेना पक्षामध्ये प्रवेशकर्ते झालेले आहेत. आम्ही काल त्यांचं स्वागत देखील केलेलं आहे आणि भविष्यात या सर्वांना एकत्रित घेऊन त्या ठिकाणी भाजप आणि शिवसेना महायुती म्हणून आम्ही सर्वच जण कार्यरत राहणार आहोत. आणि या निमित्ताने आपल्या सगळ्यांना ही माहिती व्हावी, आपल्या सगळ्यांपर्यंत, आपल्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत ही माहिती व्हावी याकरिता आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. धन्यवाद. सोनुर्ली निवड या मुख्य रस्त्यावरील जीर्ण झालेल्या पुलाकडे वारंवार पाठपुरावा करूनही दुर्लक्ष करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विरोधात प्रजासत्ताक दिनी उपसरपंच भरत गावकर यांनी उपोषण छेडलं. पुलाचं काम प्रमुख जिल्हा मार्ग यादीमध्ये प्राधान्यानं घेऊन मंजुरीसाठी पाठवण्यात येईल असं लेखी पत्र उपअभियंता अजित पाटील यांनी दिल्यानंतर हे उपोषण मागे घेण्यात आलं. दरम्यान येत्या पावसाळ्याआधी हे काम मार्गी न लागल्यास प्रसंगी रस्त्यावर उतरून आत्मदहनासारखा मार्ग हाती घेऊ असा इशाराही उपस्थित ग्रामस्थ व राजकीय पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आला. 2024 पासनं या पुलासाठी पाठपुरावा हे आमचे सोनुर्ली गावचे उपसरपंच भरतजी करतायत, पण काही ठोस असं त्यांना उत्तर मिळत नाही आहे. नेहमी ही चालढकलच होते आणि ही कुठेतरी या विभागाची एक अपयश असं म्हणायला पाहिजे. त्यामुळे आज हे उपोषण करायची याच्यावर वेळ आली आहे. परत आताही आमचं त्यांच्याशी बोलणं चालू आहे की ह्याच्यावर पर्याय काय आहे. त्यामुळे हे उपोषण करणं हे फक्त उपोषण नव्हे तर हा एक आक्रोश आहे लोकांचा. जीवितहानी होऊ शकते. त्या अधिकाऱ्यांचंही म्हणणं आहे की 100% या वर्षी हे पूल कोसळणार पाऊस आला तर. एवढं असताना सुद्धा जर हे पूल मंजूर होत नसेल तर ही
शासकीय अधिकाऱ्यांची खूप मोठी अपयश आहे. बाकी काय जोडणारा हा महत्त्वाचा रस्ता आहे तो त्याच्यामुळे काय निगुडात म्हणजे सोनुर्ली गावच्या लोकांना शेतीसाठी आणि पर्यायी बांद्याला जाण्या येण्यासाठी किंवा त्या दशकृतीतील गावांना जवळचा रस्ता आहे. त्यामुळे हा रस्ता हे पूल होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे वास्तविक प्रशासनाने याचा विचार करायला पाहिजे आणि लवकरात लवकर पावसाच्या अगोदर त्यांना योग्य तो न्याय द्यायला पाहिजे. या ठिकाणी लवकरात लवकर पुलाची पुनर्बांधणी करून. सोनुर्ली गावचे माजी सरपंच आम्ही आज कार्यालयाकडे आमच्या उपसरपंच भरत गावकर यांनी 4 वेळा जे 2024 पासून जे लेटर दिलेले आहे त्याच्याकडे पाठपुरावा अजूनपर्यंत केलेला नाही आहे. त्यांनी जर पाठपुरावा केलेला असेल तर त्यांनी आम्हाला तो पाठपुरावा म्हणजे आपल्याकडे निधी उपलब्ध नाही पण तो कुठून तरी निधी मागणी करून घ्यावा लागेल याचा पाठपुरावा त्यांनी केला असं तर आम्हाला त्याचं जरा एक पत्र पण त्यांनी पाठपुरावा केल्याचं दाखवलं तर बरं मग आम्हाला पण वाटेल ना. खरोखरच हे करतायत पण ते होत नाही आहे. पण ह्या पुढे तरी मार्चपर्यंत त्यांनी हा पाठपुरावा म्हणजे निधी पुढे जाऊन मागणी करून तो आम्हाला इकडे निधी मंजूर करून घ्यावा आणि आमचं हे रस्त्याचं काम पूर्ण करावं. बांधा निगुडे रोडवरील मोरीसाठी आहे आणि ही मोरी गेली 6 वर्ष जीर्ण आहे आणि आम्ही सोनुर्ली ग्रामपंचायततर्फे 3 वर्ष पत्रव्यवहार बांधकामशी चालू आहे परंतु अजून कोणताही आम्हाला ठोस म्हणजे बांधकामसाठी कोणती बांधकामकडून भेटलेली नाही आहे. तरी पण हे काम होणं अत्यंत गरजेचं आहे कारण सोनुर्ली गाव हे दक्षिण कोकणचं पंढरपूर असल्यामुळे जत्रोत्सवासाठी हा रस्ता मुख्य रस्ता असून शेतकऱ्यांसाठी पण हा रस्ता प्रामुख्याने महत्त्वाचा आहे. त्यामुळे सोनुर्ली ग्रामस्थांतर्फे बांधकामासाठी एक कळकळीची विनंती आहे की हे काम आमचं लवकरात लवकर पूर्ण करून द्यावे यासाठी आमचं उपोषण आहे. हा रस्ता 13 वर्ष झाली PWD सार्वजनिक बांधकामकडे मेंटेनन्ससाठी हस्तांतरित केलाय जिल्हा परिषदेने सगळे प्रोसिजर करून आणि ती सुद्धा जमिनीचं कट शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी या रस्त्यासाठी अगदी स्वखुशीने विना मोबदला दिला. देवीच्या माऊली मंदिरकडे सोनुर्लीच्या जाणार रस्ता असल्यामुळे आणि हा रस्ता बांधा ते रेल्वे स्टेशन हा शॉर्टकट आहे. 5 किलोमीटरच्या अंतराने वाहतूक होते. प्रचंड वाहतुकीचा रस्ता आहे आणि या 13 वर्षात या बांधकाम खात्याने त्याच्यावर काहीही लक्ष दिलेलं नाही आहे. डंपरची मायनिंगची वाहतूक आणि त्यामुळे त्या मायनिंगच्या वाहतुकीच्या बंदीसाठी सुद्धा यांनी काही प्रयत्न केले नाहीत आणि त्यामुळे त्या छोटे छोटे कॉजवे आहेत मोऱ्या आहेत आणि पुलं आहेत ती सगळी डॅमेज झालेली आहे. हे तर आता आम्ही जो त्यांच्या निदर्शनाला आणलेला आहे विषय कॉजवेचा हा पूर्णपणे जमीनदोस्त होणार आहे त्या पावसाळ्यात. त्याच्यापूर्वी एप्रिलपर्यंत मे अखेरपर्यंत त्याचं काम होणं आवश्यक आहे. नाहीतर यांच्या कार्यालयात घुसू आम्ही एवढं लक्षात ठेवा. कारण हे सगळं करायची इच्छाशक्ती जर असेल त्यांची तर ते 100% करणार आहेत. त्यांची इच्छाशक्तीच नाही त्यांनी दुर्लक्षच केलेलं आहे. हे काय लोक करणार शेतकरी कसली आंदोलनं करणार काय किंमत देत नाहीत आम्हाला हे लोक. त्यामुळे आता शेवटचा पर्याय आज प्रजासत्ताक दिनी इथे बसलेलो आहोत. उद्या याची गंभीर दखल घेऊन शासनाला आणि बांधकाम खात्याला हे काम मे अखेरपर्यंत पूर्ण करणं हे आवश्यक आहे. नाहीतर आम्ही मे मध्ये काय ते यांना दाखवणार सगळ्या तऱ्हेचा शेतकऱ्यांचा आक्रोश काय असतोय हे ध्यानात ठेवून त्यांनी पुढची वाटचाल करावी. पुढची काय ती प्रोसिजर करावी. प्रस्ताव काय ते इमर्जन्सी त्यांनी इमर्जन्सीने जे सगळं मंत्रालयापर्यंत द्यावं स्टेट गव्हर्नमेंट पर्यंत न्यावं आणि करावं. त्यांची इच्छाशक्ती असेल तर ते 100% करणार. आम्हाला या बांधकाम खात्याची माहिती आहे कशी कामं मंजूर करतात ते. वैभववाडी पंचायत समितीच्या लोरे गणासाठी भाजपा पक्षातून बंडखोरी केलेले संतोष बोडके यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. भाजपच्या उमेदवाराचा प्रचार करणार असल्याचं बोडके यांनी सांगितलं. काय म्हणाले बोडके पाहूयात. भाजपचा मी लोरे पंचायत समितीमधनं तिकीट न मिळाल्यामुळे पक्षाची फॉर्म भरला होता. पण आता जर पक्षाची तिकीट न मिळालं फॉर्म भरला होता पण आता त्यांनी मला असा शब्द देण्यात आला की जो काय समाजाचा विषय असेल तर आम्ही समाजमधून पक्षाने उमेदवारी मागितली होती ती आम्हाला काही देण्यात आली नव्हती. त्यामुळे आम्ही जो काय समाजाचा काय विषय अडीअडचणी असतील रस्ता असेल पाणी असेल त्यानंतर लाईट कुठे असेल मग आम्ही जे दऱ्यापर्यंत जे लोक राहतात तिथं जे काय अडचण असतील असं तिथं जे काम करण्यासाठी मी स्वतः फॉर्म भरला होता. मला त्यातून मला समाजसेवा करता यावी म्हणून फॉर्म भरला होता अपक्ष म्हणून.
पक्षांना उमेदवारी दिल्यामुळे. पण आता असं म्हणजे पालकमंत्री नितेश राणे यांनी समाजामध्ये बरीचशी कामं मार्गी लावत आणलेली आहेत, थोडीफार कमी आहेत राहिलेली, ती त्यांनी असा शब्द दिला की त्यांनी हे आपले माजी सरपंच आचार्याचे जयसिंगराव राणे, तसेच माजी बांधकाम सभापती बँक संचालक दिलीपराव राणे असतील, प्रमोदराव राणे असतील, जयेंद्रराव राणे असतील, सगळ्यांनी मध्यस्थी करून मला सांगितलं की आणि साहेबांनी शब्द दिला की हा जो समाजाचा काय विकास असेल तो कोणताही निधी कुठेही कमी पडणार नाही. त्यामुळे तुम्ही थांबून पक्षाचा जो काय पक्ष आदेश देईल तुम्ही काम करायची तयारी ठेवा आणि तो तुम्ही पक्ष म्हणून आजपासून मी पक्ष म्हणून जो काय पक्ष जे काय जबाबदारी देईल ती पूर्णपणे पार पाडेन आणि जो काय समाजाचा विकास झाला असेल तो पूर्ण करून नितेश राणे साहेबांच्या माध्यमातून पालकमंत्र्यांच्या माध्यमातून मी करून घ्यायची. मी त्याचा पाठपुरावा करून ते मला स्वतः शब्द दिला आहे. आजपासून आम्ही जे काही आदेश देईल पक्ष जो काय आदेश देईल ते मी आजपासून कामाला सुरुवात करणार आहे. सुझुकी ॲक्सेस आता इलेक्ट्रिक स्वरूपात कुडाळवासियांच्या भेटीला आली आहे. श्री विनायक सुझुकी कुडाळ येथे सुझुकीच्या पहिल्या इलेक्ट्रिक स्कूटर ॲक्सेसचं मॉडेल दाखल झालं असून या गाडीच्या बुकिंगला जोरदार सुरुवात झाली आहे. या नव्या मॉडेलला ग्राहकांकडून पहिल्या दिवसापासूनच उत्तम प्रतिसाद मिळत असल्यानं शोरूमकडून सांगण्यात आलं आहे. पर्यावरणपूरक आणि यशाला परवडणारी अशी ही ॲक्सेस पाहण्यासाठी आणि बुकिंगसाठी ग्राहकांनी शोरूमला भेट द्यावी असं आवाहन सिद्धिविनायक सुझुकी कुडाळ यांच्या वतीने करण्यात आलं आहे. आमच्यात कोणतीही बंडखोरी झाली नसून 12 पंचायत समिती आणि 6 जिल्हा परिषद लढणार असल्याचं ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी सांगितलं आहे. कर्ज मागे घेण्याचा दिवस होता आणि या ठिकाणी जे आमचे डमी उमेदवार होते त्या डमी उमेदवारांचे अर्ज आज दिनांक 27 रोजी सर्वांनी स्वखुशीने आणि स्वमर्जीने या ठिकाणी मागे घेतलेले आहेत. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्ये कोणतीही बंडाळी या ठिकाणी होताना आपल्याला दिसत नाही, तर एकजुटीने कार्यकर्ते या ठिकाणी काम करताना या ठिकाणी दिसत आहेत. तर या ठिकाणी डमी उमेदवारांचा 6ही डमी उमेदवारांचा अर्ज या ठिकाणी आम्ही निश्चितपणे मागे घेतला आहे आणि पक्षांतर गटबाजी किंवा बंडखोरी या ठिकाणी कुठेही आमची झालेली नाही. त्यामुळे उद्याच्या येणाऱ्या काळापासून सर्वच कार्यकर्ते आमचे असलेले 18ही उमेदवार, जिल्हा परिषद 6 उमेदवार आणि पंचायत समितीचे 12 उमेदवार, या सर्व उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी सर्व कार्यकर्ते एक दिलाने आणि आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली या मालवण तालुक्यामध्ये जास्तीत जास्त जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य आणण्यासाठी सज्ज झालेले. जिल्हा परिषद पंचायत समितीवरती महायुतीचा झेंडा फडकेल असा विश्वास भाजपा तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर यांनी व्यक्त केला आहे. ही निवडणूक आपण पाहतात की अतिशय म्हणजे चुरशीची अशी म्हणावी लागेल आणि असं सगळं होत असताना आडवली मालडी मतदारसंघाचे आमच्या उमेदवार सीमा पुरळेकर या ठिकाणी निवडून आलेले आहेत. गेले अनेक वर्ष आपले त्यांचे जे मिस्टर राजू पुरळेकर यांचं स्वतःचं एक वेगळं काम, त्यांना मानणारा त्याच्यामध्ये एक वेगळा वर्ग आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हे सगळं करण्यासाठी आमचे सगळेच नेते जे त्या जरी आज इकडे प्रतीक म्हणून दिसत असली तर यासाठी आपल्या सगळे नेते म्हणजे ह्याचे श्रेय, सगळे श्रेय जे आहे संतोष पालवे या इकडे हे याचे जे सगळे श्रेय आहे
हे आमचे सगळे नेते आहेत. माननीय राणेसाहेब आहेत आणि चव्हाण साहेब आहेत, माननीय पालकमंत्री नितेजी साहेब आहेत आणि निलेशजी राणे साहेब, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय प्रभाकर सावंत हे सगळ्यांचे खंबीरपणे या सगळ्या निवडणुकीच्या प्रक्रियेला साथ मिळत आहे. आणि त्याच्यामुळे या ज्या कोरोळेकर आहेत त्यांच्या समोरच्या उमेदवाराने कदाचित त्यांना अंदाज आला असेल की या निवडणुकीमध्ये शिवसेना भाजपा युतीचं जे पारडं आहे ते अतिशय जड आहे हे कदाचित त्यांच्या लक्षात आलं असेल. आणि शेवटी त्यांना पण माहिती आहे की निवडणूक या ठिकाणी चांगल्या प्रकारचं काम त्या मतदारसंघात चालू आहे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, युतीच्या माध्यमातून. आणि म्हणून कदाचित तो त्यांनी फॉर्म मागे घेतला असेल असं आमचं आहे. परंतु मी या ठिकाणी या सगळ्या विजयाचे श्रेय आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना देतो. त्याचप्रमाणे आमचे नेते, आमचे माननीय दादा राणेसाहेब, आमचे नेते सन्माननीय चव्हाण साहेब, सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब आणि या आपला आमदार सन्माननीय निलेशजी साहेब आणि जिल्ह्याचे प्रभाकरजी सावंत आणि सगळे महायुतीचे सगळे कार्यकर्ते, या कार्यकर्त्यांच्या जोरावर आपण या ठिकाणी अपक्ष उमेदवार आता जो समोरचा जो उमेदवार होता त्यांनी मागे घेतला. आपला एक पहिली म्हणजे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने एक आपलं विजयाचं खातं खोललेलं आहे. आणि आपल्याला निश्चित सांगू शकेल की आता होणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, आता फॉर्म मागे घेण्या प्रक्रिया संपल्या, आता समोरासमोर मुद्दे आहे. पण आपल्याला निश्चित सांगू इच्छितो की या ठिकाणी महायुती भारतीय जनता पार्टीने शिवसेना अतिशय ताकदीने लढेल. आणि हे सगळ्या ताकदीने लढत असताना त्या ठिकाणी सगळ्याच नेत्यांनी म्हणजे माननीय निलेश राणेसाहेब असतील, नितेशजी राणेसाहेब असतील किंवा दादा या सगळ्या आमचे जिल्हाध्यक्ष असतील, या सगळ्यांनी बसून खेळीमेळीच्या वातावरणात ही निवडणूक कशाप्रकारे लढवली जाईल अशा प्रकारचं मार्गदर्शन गेलं 2 दिवसात सगळ्या नेत्यांनी केलेलं आहे. आणि त्यांच्या सगळ्यांच्या या सगळ्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुढील निवडणूक लढू. पण मला निश्चितपणे खात्रीशीर सांगतो की भारतीय जनता पार्टीने शिवसेना भाजपचे सगळेच्या सगळे उमेदवार हे मालवण तालुक्यातले अतिशय चांगल्या प्रकारे प्रचंड मताने विजय होतील अशा प्रकारचं वातावरण आहे. मतदारामध्ये उत्साह आहे. आमच्या कार्यकर्तेसुद्धा असं मनोमिलनानं काम करतात. आणि म्हणून हे पहिली जे हा जो उमेदवाराचा विजय आहे मी आमचे नेते जे आमच्या सगळ्या ह्या नेत्यांना आम्ही असं म्हणजे समर्पित करतो. आणि आपले राजू कोरोळेकर आहेत जे तरी त्याच्या मिसेसला तर त्यांचं एक प्रचंड त्या मतदारसंघामध्ये काम आहे. त्यांचा चांगला जनसंपर्क आहे. महेंद्र सगळीच म्हणजे मी राजू कोरोळेकर घेतले की त्यांचे मिस्टर तिथले ते सगळे आपले कार्यकर्ते भारतीय जनता ताकदीचे आहेत आणि शिवसेनेचे पण सगळे नेते ताकदीचे आहेत. आणि म्हणून आपल्याला निश्चित सांगतो की सगळ्या मतदारसंघामध्ये युतीचे जे आपले कार्यकर्ते हे नेते हातात हात घालून काम करतील. आणि परत एकदा आपल्या सगळ्यांचे आपले उमेदवार विजय झाले त्यांचे मी आभार मानतो. आणि सगळ्या तिथल्या लोकांचे आमच्या कार्यकर्त्यांचे विशेष खास करून आभार मानतो की या ठिकाणी झाले. त्या ठिकाणी राहिलेली जी जिल्हा परिषद आहे ही तिथे एकमेव आता जिल्हा परिषद समोरासमोर लढत होईल तीसुद्धा आम्ही ताकदीने लढून आपण पूर्णपणे ते निवडून काढणार आहोत. आणि सगळ्याच म्हणजे ती जरी जिल्हा परिषद सगळ्याच जिल्हा परिषद त्या आपण आणि पंचायत समिती आपण ताकदीने लढणार आहोत. आणि निश्चित खात्री आहे की भारतीय जनता पार्टीचे आणि शिवसेना जे उमेदवार आहेत हे 12 पंचायत समिती आणि 7 जिल्हा परिषद ह्या म्हणजे जरी आज निवडून एक जरी बिनविरोध झाली तर निर्विवादपणे वर्चस्व भारतीय जनता पार्टी शिवसेना असे मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो. त्याचप्रमाणे उद्या माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे कणकवलीला या जिल्ह्यासाठी एक सभा घेत आहेत आणि एक अतिशय चांगलं वातावरण आहे. आणि या वातावरणात सगळ्या कार्यकर्त्यांनी उत्साहात तिकडे जात आहोत. आणि माझं म्हणणं आहे मुख्यमंत्र्यांनी केलेलं काम हे जे सगळं चालू असलेलं काम तर सगळ्या जनतेने ह्या मुख्यमंत्र्याच्या सभेसाठी सहभागी असे सुद्धा मी आपल्या माध्यमातून लोकांना आवाहन करतो. आणि 1 तारीखला मला वाटतं शिंदे साहेब आहेत हे सुद्धा जिल्ह्यात आपल्या दोन्ही नेत्यांची सभा ऐकण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आणि तमाम लोकांनी त्याच्यामध्ये या जे त्यांच्या सभेसाठी त्या ठिकाणी उपस्थित असे मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो. 2019मध्ये मी शिवसेना पक्षात प्रवेश केलेला होता. त्यानंतर 2022पासून उभाटा या पक्षात आम्ही विधानसभा प्रमुख म्हणून मी काम पाहत होतो. सध्याची एकंदरीत राजकीय परिस्थिती पाहता मी माझ्या असलेल्या विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा पक्षाचे सचिव सन्माननीय विनायक राऊत यांच्याजवळ मी पाठवलेला आहे. आजपर्यंत या साधारण 6 वर्षाच्या कालावधीमध्ये मला या ठिकाणी पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे असतील, युवा नेते सन्माननीय आदित्य ठाकरे असतील, त्यानंतर या ठिकाणी असलेले माजी खासदार सन्माननीय विनायक राऊत असतील आणि विशेषतः माजी आमदार सन्माननीय वैभवजी नाईक, या ठिकाणी सन्माननीय संदेश पारकर,
सुशांत नाईक आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिवसेनेचे उभाटाचे सर्व पदाधिकारी यांनी मला 6 वर्षामध्ये जे सर्व सहकार्य केलेलं आहे, या 6 वर्षामध्ये मला जो काही या ठिकाणी त्यांनी काम करण्याची संधी दिलेली आहे त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आहे, त्यांचे मी आभार मानतो आहे. पण आज या जिल्ह्यातील एकंदरीत जी राजकीय परिस्थिती असेल, कारण मी आज जिल्हा बँकेमध्ये बरीच वर्ष संचालक आणि चेअरमन म्हणून काम करत असतेवेळी, जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून काम करत असतेवेळी विशेषतः सहकार क्षेत्रातील आणि शेतकरी वर्गातील, विशेषतः विम्याच्या संदर्भात असेल, शेती नुकसानीबद्दल असेल, वेगवेगळ्या संदर्भात जे लोक माझ्याजवळ या ठिकाणी वेगवेगळ्या कामाला येत आहेत त्यांना मी ह्या वर्ष, 1.5 वर्षामध्ये, 2 वर्षामध्ये मी त्यांना जो न्याय द्यायला पाहिजे तो पुरेसा त्यांना मी न्याय देऊ शकला नाही आहे. आणि त्यामध्ये जिल्ह्यातील बऱ्याचशा लोकांची त्या ठिकाणी मागणी होती की साहेब या ठिकाणी तुम्ही सहकार क्षेत्रात असेल, या ठिकाणी शेतकरी क्षेत्रात शेतीविषयक असेल, विम्याच्या संदर्भात असेल, शासन स्तरावरती वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रश्न आहेत हे तुम्ही कुठेतरी सत्तेच्या प्रवाहात तुम्ही राहिलं पाहिजे तरच हे प्रश्न त्या ठिकाणी सुटतील. आणि म्हणून बऱ्याचशा असलेल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बुजुर्ग असे जे लोक आहेत त्यांची सातत्याने प्रत्यक्ष त्यांनी भेटून दूरध्वनीवरून जे त्यांनी मला विनंती केली, या विनंतीला मान देऊन आज या ठिकाणी मी असलेल्या उभाट्या पक्षाचा अध्यक्षपदाचा राजीनामा देतो आहे. आणि निश्चितच भविष्यात मी माझ्या कार्यकर्त्यांशी आज उद्या या ठिकाणी बोलून भविष्यात शेतकरी असेल, सहकार क्षेत्रामध्ये असेल, ज्या ठिकाणी माझ्या कार्यकर्त्यांचे, माझ्या शेतकऱ्यांचे, माझ्या ज्या संदर्भित ज्या सहकारी संस्था आहेत या लोकांचे प्रश्न ज्या ठिकाणी सुटू शकतील त्या ठिकाणी काम करण्याला मी प्राधान्य देणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मी तसा निर्णय घेतलेला आहे. आज सुद्धा ह्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सुद्धा माझे जवळचे सहकारी सन्माननीय मंगेश सावंत यांना सुद्धा मी हा माझा निर्णय सकाळी सांगितला की मला या निवडणुकीत तुला उभाटाचा फॉर्म ठेवणं शक्य असेल तर त्यांनी ठेवावा, पण मी आज या ठिकाणी पक्षाला या ठिकाणी राजीनामा देणार आहे. पण त्यांनी सुद्धा सांगितलं की तुम्ही जर पक्षाचा राजीनामा देणार असाल तर मी सुद्धा या ठिकाणी जिल्हा परिषद लढवणार नाही, अशा प्रकारचा त्यांनी सुद्धा निर्णय घेतला. त्यांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद त्या ठिकाणी देतो आहे. आणि भविष्यात निश्चितच या ठिकाणी पुन्हा एकदा लोकांच्या दृष्टिकोनातून, लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून, विकासाच्या दृष्टिकोनातून, विशेषतः या जिल्ह्यामध्ये असेल, या मतदारसंघामध्ये जे काही लघु पाटबंधारे मी सातत्याने त्याचा पाठपुरावा करतो आहे की ती धरणं या ठिकाणी मार्गी लागली पाहिजे, विकासाची कामं रस्त्याच्या पलीकडे जाऊन ह्या जिल्ह्यातील जी शेती जी आहे ही दुपीकी होण्याच्या दृष्टिकोनातून ह्या भागातील छोटी धरणं जर झाली तर त्या दृष्टिकोनातून निश्चित त्या ठिकाणी हातभार इथल्या शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी लागेल. या ठिकाणी जिल्ह्यातील जी काही काजूबद्दल आपण हमीभावाबद्दल सातत्याने बोलतो आहे, पण त्याही पलीकडे आज या ठिकाणी काजू ह्या कोकणाच्या दृष्टिकोनातून सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये काजूचं GI मानांकन झालेलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्याचा, काजू उत्पादक शेतकऱ्याचा प्रत्येक 7-12 हा GI मानांकन झाला पाहिजे, यासाठी सातत्याने आजपर्यंत प्रयत्न केले, पण त्याला अद्यापही या ठिकाणी अपयश आलं आहे. मला वाटतं भविष्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक काजू उत्पादक शेतकऱ्याचा जो 7-12 आहे तो GI होईल आणि ह्या जिल्ह्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना GI मानांकनाप्रमाणे त्यांना त्यांचा रेट मिळेल. आणि हे जे काय सर्व प्रश्न या ठिकाणी सिंचनाबद्दलची छोटी धरणं असतील, शेतकऱ्यांचं GI मानांकन असेल, काजूला रेट असेल, आंब्याबद्दलचा असेल, इतर शेतीविषयी जे काही प्रश्न आहेत, फळपीक विम्याबद्दलची काही हवामान केंद्रे जी आहेत, हे सर्व प्रश्न मार्गी लावण्यामध्ये आज या ठिकाणी सत्तेमध्ये जे लोक आहेत निश्चित त्यांच्याबरोबर जे लोक या ठिकाणी संपर्क करतील त्यांच्याशी संवाद साधतील, संवाद साधून निश्चित त्यांच्याबरोबर या ठिकाणी भविष्यामध्ये त्यांच्याबरोबर जाऊन मुख्य सत्तेच्या प्रवाहामध्ये काम करण्याचा निर्णय मी कार्यकर्त्यांशी बोलून येणाऱ्या आज आणि उद्या
मी कार्यकर्त्यांची घेण्याचा निर्णय आज घेतलेला आहे. बांदा निमजगाव शहरात होणाऱ्या अवजड वाहतुकीमुळे तेथील जिल्हा परिषद शाळा नंबर 4च्या विद्यार्थ्यांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे प्रजासत्ताक दिनी सिंधुदुर्गनगर जिल्हाधिकारी कार्यालय येथे ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांनी उपोषण छेडलं. येथील वाहतुकीचा रस्ता अरुंद असल्याने अपघात घडण्याची शक्यता आहे. याबाबत प्रशासनाकडे अवजड वाहतुकीबाबत कारवाई करण्याची मागणी केली आहे. मात्र आज तक्यात प्रशासनाकडे पांदेवासींच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांना शाळेत न पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. पाहूयात. जिल्हा दूध डेअरीकडे जिल्ह्यातील शेतकरी तसंच दूध उत्पादक संस्था यांची 5 कोटीपेक्षा जास्त रक्कम येणे बाकी आहे. ही रक्कम मिळावी यासाठी 26 जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक धरणं आंदोलन करण्यात आलं. आमची रक्कम जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन सुरू ठेवू असा इशारा आंदोलकांनी दिला आहे. माझं नाव विठोबा नानू टेमकर, आडेलीवरचे भंडारवाडी ग्रामस्थ. शासनाने जलमिशन अंतर्गत सन 2023मध्ये आमच्याकडे नळ योजना पूर्णत्व केलेली आहे आणि 1 महिना चांगल्या प्रकारे पाणी देऊन चाचणी पण केलेली आहे. आता जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्या पाणी साठा भरपूर आहे, यंत्रसामुग्री चांगली आहे, पण ग्रामपंचायत आम्हाला पाणी सोडायला बघत नाही. एकाच वाडीत या आम्हाला 35 नळधारकांना वारंवार ह्या बाबतीत दाद मागितली. ग्रामसभा, विशेष सभा, शासन दरबार सर्व ठिकाणी आम्ही त्याची कागदोपत्री चौकशी करते, आश्वासन देतो म्हणून आश्वासन आमची पूर्तता झालेली नाही. त्यामुळे आजच्या आमरण उपोषणात आमची प्रमुख मागणी आमच्याकडचा पाणीपुरवठा कायमस्वरूपी सुरळीत चालू ठेवणे, पाणीपुरवठा अडथळा निर्माण करणारा फौजदारी कारवाई करणे आणि जो या योजनेवर खर्च झालेला आहे तो कामाच्या दृष्टिकोनातील त्या खर्चाची शासनाने पडताळणी करून दोषी व्यक्तीवर कारवाई करणे, हे आमच्या 3 प्रमुख मागण्या आहेत. माझं नाव मुकुंद पांडुरंग सरनोबत, माणगाव संघ चेअरमन तसेच जिल्हा दूध संघटनेचा प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी येथे आलो. आमच्या जिल्ह्यातील दूध उत्पादक जे संस्था आहेत त्या संस्थांचे गेली 9 वर्ष प्रतिभा डेअरीकडे दूध येणे बाकी आहे. तर 3 कोटी 6 लाख रुपये आणि त्यावर येणं व्याज, याच्यासाठी आम्ही अनेक वेळा प्रशासनाला किंवा लोकप्रतिनिधींना, सर्व पक्षाच्या लोकप्रतिनिधींना आम्ही निवेदनं वगैरे दिली, तर आमचा प्रश्न कोणी मार्गी लावलेला नाही. आमचं दुःख एवढंच की हे पैसे येणं बाकी आहेत, मान्य आहे, त्याची काहीतरी अडचण असेल, देत नसेल, पण आम्ही सर्व लोकप्रतिनिधींना विनंती केली, ज्या माणसाला तुम्ही दूध पुरवठा यातून केलात त्या माणसाला या ठिकाणी उपस्थित ठेवा आणि जिल्हा दूध संघ, वाहतूकदार आणि त्या प्रतिभा दूध डेअरी यांचं एक संयुक्त बैठक लावा. पण ती बैठक पण आयोजित आजपर्यंत ह्या लोकप्रतिनिधींनी कोणी केलेले नाही. त्यामुळे या सर्व लोकप्रतिनिधींचा आम्ही निषेध व्यक्त करतोय आणि
आजपर्यंत आम्ही झगडून हे केलं तरी पण हे केलं. आता आम्ही शेवटचं उपोषणासाठी नोटीस दिलं, त्यावेळी ह्या लोकांनी मिटिंग लावली आणि त्या मिटिंगमध्ये आम्ही सांगितलं लिखित स्वरूपात आम्हाला काय तो न्याय द्या. त्यामुळे थोड्याच दिवसात तुमचे पैसे वगैरे देतो म्हणतात, परंतु लिखित स्वरूपात अद्याप आम्हाला दिलं नाही. आमचं लिखित स्वरूपात आम्हाला न्याय मिळेपर्यंत हे उपोषण आमचं कायम राहणार आहे. बरोबर ना? हां, सर्वांचं लाक्षणिक उपोषण आहे आमचं कायम. आमचे लिखित स्वरूपात आम्हाला आज तारीख देऊन किती दिवसापर्यंत पैसे देणार हे मिळत नाही, तोपर्यंत आमचं हे उपोषण आमचं चालू राहणार. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. अडेली जिल्हा परिषद मतदारसंघातून मनीष दळवींनी उमेदवारी अर्ज घेतला मागे. तळवडेत प्रमोद गावडे यांनी घेतली माघार, अश्रू अनावर. आणि सतीश सावंतांचा ठाकरे सेनेला जय महाराष्ट्र. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.